आयुर्वेदानुसार ना पाणी पिण्याचे काही नियम सांगितलेले आहेत. सो पहिला नियम काय सांगितला आहे की तुम्हाला तहान लागल्यावरच तुम्ही पाणी अच्छा. प्यायलं पाहिजे. तुमच्या बॉडीने तुम्हाला तो वेग दिला पाहिजे. तृष्णा हा वेग आपल्याला आला पाहिजे. जर तो येत नसेल तरी सुद्धा आपल्या शरीरात कुठेतरी बिघाड झालेला आहे असं समजायला हरकत नाही. कारण का काही पेशंट्स म्हणतात आम्हाला तहानच लागत नाही, म्हणजे त्याच्याशिवाय पाणी कसं पिऊ आम्ही. सो त्यांचा प्रॉब्लेम तिथे सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. जर त्यांना तहान लागली तर ते योग्य मात्रेत पाणी पितील. त्यानंतर दुसरा जो रूल सांगितलेला आहे तो जेवणाच्या आधी अर्धा तास किंवा जेवणानंतर अर्धा तास तेव्हा पाणी प्यायचं, किंवा जेवताना आपण घोट पाणी पिऊ शकतो. म्हणजे जेवताना पाणी प्यायला काहीही हरकत नाही. कारण काय वृक्ष अन्न असेल तर ते स्निग्ध व्हायला, त्याला मृदुता यायला, त्याचं लिक्विड फॉर्मेशन नीट होण्यासाठी पाण्याची गरज असते. तर ड्राय आहार असेल म्हणजे अगदी वृक्ष आहार असेल तर त्याने सुद्धा स्किनला आपल्याला हळूहळू वृक्षता यायला लागते.